Next, flow of carbon into the abiotic system. First, respiration. Plants and animals release carbon dioxide by respirations. कार्बोरेटेड पासून तरी CO2, H2 आणि एनर्जी आर रिलीज फ्रॉम द बायोलॉजिकल ऑक्सिडेशन प्रोसेस. ओके, म्हणजे या ठिकाणी अबायोटिक फॅक्टरमध्ये आपण पाहतोय की जिथे कार्बोरेट्स असणारे जे शुगर सबस्टन्स असेल ते शुगर सबस्टन्स त्या ठिकाणी ब्रेकडाऊन होतात, CO2 रिलीज होतो, वॉटर रिलीज होणार आहे आणि एनर्जी रिलीज होणार आहे. द नेक्स्ट इज अ डिकम्पोजर. प्लांट्स अँड ॲनिमल्स डाय, डेड बॉडीज डिकम्पोज CO2 लाईक इन बॅक्टेरिया अँड अल्गी. अल्गी आणि बॅक्टेरिया त्या ठिकाणी ग्रो होणार आहे ज्यावेळेस त्या डेड अँड डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटर फ्रॉम द प्लांट्स अँड ॲनिमल्स. फॉर्मेशन ऑफ कार्बन इन टू द अबायोटिक सिस्टम. प्लांट्स अँड ॲनिमल्स ज्यावेळेस ते रिलीज होणार आहे किंवा प्लांट्स किंवा फंगा असेल किंवा बॅक्टेरिया असेल हे डेड झाले की त्याच्यापासून त्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड डिकम्पोज्ड होणार आहे. सेल. मरीन ॲनिमल्स कॅल्शियम कार्बोनेट स्टोर्ड सेल्स आयदर इन अ डिपॉझिट ॲज द सेडिमेंटरी रॉक्स अँड डिझॉल्व वॉटर टू रिलीज CO2 by reservoir and above the reaction. वरचे रिॲक्शन्स तुम्ही पाहू शकतात की कोल असेल बघा. सर्टन प्रपोर्शन ऑफ कार्बन फ्रॉम प्लांट्स डिपॉझिटेड ॲज अ कोल. कार्बन फ्रॉम कोल रिटर्न्स ऑफ द एअर इन द कार्बन डायऑक्साईड थ्रू द कंबन्शन ऑफ द वेदरिंग. कोळसा आपल्याला माहिती असेल मोठमोठे वेदर्स भूकंप वगैरे किंवा लावा रस्त्याने ज्यावेळेस त्या ठिकाणी बाहेर पडतो त्यावेळेस मोठमोठे प्लॅन्ट जर असेल तर त्या लावा रसामध्ये त्या ठिकाणी प्रेस होतात, दाबले जातात, त्याचे रूपांतर कोळशामध्ये होतं. त्याला आपण दगडी कोळसा असं म्हणतो. त्याच्या ज्यावेळेस त्याला जाळलं जातं तर त्यावेळेस तिथून कार्बन डायऑक्साईडसुद्धा त्याने रिलीज होणार आहे. म्हणून आपण त्याला अबायोटिक फॅक्टर म्हणणार आहोत कारण की तो अबायोटिक फॅक्टरमध्ये होऊन जातो. फॉरेस्ट फायर. सो नंबर ऑफ कंबन्शन ऑफ द वूड अँड फॉरेस्ट रिलीज कार्बन फ्रॉम प्लांट्स इन द फॉर्मेशन ऑफ द कार्बन डायऑक्साइड्स. The next is the nitrogen cycle. Nitrogen cycles, biotic and abiotic system called as the nitrogen cycles. The movement of nitrogen between atmosphere, biosphere, geosphere and different formation called as the nitrogen cycle. यामध्ये आपण ॲटमॉस्फिअरमध्ये आपण नायट्रोजन सो नियर अबाउट द 79% ऑफ द नायट्रोजन आर प्रेझेंट. साधारणतः या ठिकाणी आपण पाहिलं तर 79% नायट्रोजन हे ॲटमॉस्फिअरमध्ये प्रेझेंट असणार आहे. Biosphere and geosphere. A flow of nitrogen into the biotic systems. एक शोयर डायग्राम त्या ठिकाणी तुम्ही डायग्राम त्या ठिकाणी पाहू शकतात. सो नायट्रोजन इज अन इम्पॉर्टंट कॉम्पोनंट ऑफ द क्लोरोफिल, सायटोक्रोम्स, अल्कलॉइड्स, फायटोक्रोम्स, विटॅमिन, DNA, RNA, प्रोटीन etc. So all are building block from the living organisms. लिव्हिंग थिंग्स, लिव्हिंग ऑर्गॅनिझमला नायट्रोजन हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. सो द नायट्रोजन नायट्रेट टू कन्वर्ट फ्रॉम द नायट्रोबॅक्टेरिया टू फॉर्मेशन फ्रॉम द नायट्रोजन. नायट्रोजन इज अ सपोर्टिव्ह फ्रॉम द प्लांट्स टू प्रोव्हाइड एनर्जी टू वेल डेव्हलपमेंट, वेल ग्रोथ. नायट्रोजन इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर फ्रॉम ऑल लिव्हिंग थिंग्स. सगळ्या लिव्हिंग थिंग्सला नायट्रोजन हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. So the building block from the nitrogen substances or amines. Okay, the available nitrogen is an inert and unreactive. Animal require their nitrogen and all other compound from plants and animals. Plant need reactive nitrogen to be able to the incorporate into the cells. It must be converted into the usable forms of nitrogen such as in ammonia, ammonium salts, nitrate, nitrites. The conversion of complex nitrogen to the usable from the nitrogen, ammonium salt, nitrate, nitrites is called as a nitrogen fixation. मी तर मागे सांगितलं बघा, एक आपण DNA आपण जरी म्हटलं deoxyribonucleic acids. So they are क्या ribonucleic acids. So they are present from the nitrogen. यामध्ये सुद्धा त्या नायट्रोजन पार्ट खूप इम्पॉर्टंट असणार आहे. सो ऑल द नायट्रोजन सबस्टन्सेस टू फॉर्मेशन फ्रॉम प्रोटीन, विटॅमिन, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स, लिपिड एट्सेट्रा. या सगळ्या पार्ट्समध्ये सुद्धा त्या नायट्रोजन हा खूप इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. अगदी प्लांट्स अँड ॲनिमल वेस्टेज टू फॉर्मेशन फ्रॉम द अमोनिया टू फॉर्मेशन फ्रॉम द नायट्रोजन सॉइल, नायट्रोबॅक्टेरिया टू रिलीज फ्रॉम द नायट्रेट्स. नायट्रेट्स आर अ प्लांट मेटाबॉलिझम्स टू फॉर्मेशन फ्रॉम द प्लांट्स अँड ॲनिमल्स. Soil nitrates
nitrifying soil bacteria to form from the atmosphere of the nitrogen. Nitrogen is the most important factor, atmospheric nitrogen important part from the industrial fixation, atmosphere fixation, नायट्रिफाईंग बॅक्टेरिया एट्सेट्रा. आपण पाहतो की ॲटमॉस्फिअरमधलं जे नायट्रोजन असेल त्याच्यापासून इंडस्ट्रियलमध्ये फिक्सेशन केल्यानंतर फर्टिलायझर की आपण त्या ठिकाणी युरिया नायट्रोजन त्या ठिकाणी तयार करणार आहोत. त्याच पद्धती त्या ठिकाणी सॉईलमध्ये असणारं जे नायट्रेट असणार आहे ते नायट्रिफाईंग बॅक्टेरियामुळे सॉईल बॅक्टेरियामुळे त्या ठिकाणी नायट्रोजन फॉर्मेशन होतो. प्लांट मेटोलियम्समध्ये त्या ठिकाणी त्यांची ग्रोथ होतात, प्लांट डेड अँड डिकिंग होतात. ॲनिमल वेस्टेज जर असेल की प्लांट वेस्टेज असेल त्याच्यापासून अमोनिया त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि अमोनियापासून आपण परत नायट्रिफाईंग अमोनियम बॅक्टेरिया त्या ठिकाणी फॉर्मेशन करणार आहेत. सो ऑल आर नायट्रोजन सायकल्स आर कम्प्लिटली रिव्हर्सिबल प्रोसेस फ्रॉम ऑल लिव्हिंग थिंग्स. सगळ्या लिव्हिंग थिंग्समध्ये त्या ठिकाणी ही सायकल कंप्लीट पूर्णता करते आणि त्यातून नायट्रेट त्या ठिकाणी फॉर्म्स करणार आहेत. सो फिजिकल नायट्रोजन सायकल, इलेक्ट्रोकेमिकल फिक्सेशन्स या ठिकाणी आपण पाहतो. इलेक्ट्रोकेमिकल फिक्सेशन्स, सर्टन अमाऊंट ऑफ द फ्री नायट्रोजन फिक्स इन ॲक्शन लाईटनिंग अँड थंडर. लाईटनिंग ज्यावेळेस विजांचा कडकडाट होतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की तिथूनसुद्धा त्या नायट्रोजन हा रिलीज होणार आहे. अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द लाईटनिंग इलेक्ट्रो डिस्चार्ज इन द क्लाउड्स, नायट्रोजन ऑक्सिजन्स of the react to the nitric oxides. Nitric oxides are again oxidized with oxygen to form the nitrogen peroxide. काय होतं या ठिकाणी ऑक्सिजन आणि नायट्रोजनच्या त्या ठिकाणी संयोग होतो, नायट्रिक ऑक्साईड त्या ठिकाणी तयार होतात. नायट्रिक ऑक्साईडचं परत त्या ठिकाणी ऑक्सिजनचे संयोग होतो आणि तिथून मात्र नायट्रोजन परऑक्साईड त्या ठिकाणी तयार होतं. ड्युरिंग द रेन्स नायट्रोजन परऑक्साईड कंबाईन्स विथ द रेन. नायट्रोजन परऑक्साईड जर असेल ते वॉटरशी संयोग होतो, रिॲक्ट करतो अँड फॉर्म फ्रॉम द नायट्रस ॲसिड्स. आणि नायट्रस ॲसिड करून त्या ठिकाणी त्या रेनसोबत हा जमिनीवर येतो नायट्रिक ॲसिड्स. अँड दीज ॲसिड्स फॉल इन द सॉईल अलॉंग विथ द रेन वॉटर अँड रिॲक्ट विथ द अल्कलाईन रॅडिकल्स. आणि त्याच ठिकाणी असलेल्या अल्कलाईन रॅडिकल्स त्याच्या रिॲक्शन होते आणि तिथं अल्कलाईन नायट्रिक ॲसिड त्या फॉर्मेशन होणार आहे. द सोलुबल नायट्रेट्स अँड नायट्राइट्स, द अमाऊंट ऑफ नायट्रेट्स फॉर्म बाय द मेथड ऑफ द अबाउट 35 मिलीग्रॅम पर स्क्वेअर मीटर पर एअर. साधारणतः 35 मिलीग्रॅम पर स्क्वेअर मीटर, 35 मिलीग्रॅम एका स्क्वेअर मीटरमध्ये एका वर्षामध्ये एवढं त्या ठिकाणी नायट्रोजन हे त्या ठिकाणी रिलीज केलं जातं. दॅन नेक्स्ट इज अ इंडस्ट्रियल नायट्रोजन फिक्सेशन. अमोनिया इज प्रोड्यूस बाय इंडस्ट्रियल बाय डायरेक्ट कॉम्बिनेशन्स ऑफ नायट्रोजन विथ हायड्रोजन ऑप्टेन फ्रॉम वॉटर ॲट हाय टेम्परेचर अँड प्रेशर. इट इज कन्वर्टेड इन टू द व्हेरियस काइंड्स ऑफ फर्टिलायझर सच एज इन युरिया. मी तुम्हाला मागेच सांगितलं बघा युरिया. याच्यामध्ये काय होतं आहे की कॉम्बिनेशन होतं नायट्रोजन आणि हायड्रोजनचं. तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रिसिटी हाय टेम्परेचर हाय प्रेशर त्या ठिकाणी दिला जातो आणि त्याचं कन्वर्शन जर असेल तर युरियामध्ये त्या ठिकाणी केलं जातं. आणि युरिया इज अ ग्रोथ प्रमोटिंग हॉर्मोन्सेस फ्रॉम द प्लांट्स. ग्रोथ होण्यासाठी हा अमोनिया पार्ट खूप इम्पॉर्टंट असणार आहे. ज्यावेळेस त्या प्लांट्समध्ये युरिया त्या ठिकाणी दिले जातं त्यावेळेस त्यांची वाढ जोराने होते, सेल डेव्हलपमेंट होतात. जेवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सेल डेव्हलपमेंट होईल तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डेड अँड डिकिंग होतात ते मॅटर. जेवढ्या मोठ्या प्रमाणात ते डेड अँड डिकिंग होणार आहे तेवढं सॉईल फर्टिलिटी रेट वाढेल आणि डिकम्पोज झालेला पार्ट त्या ठिकाणी आपल्याला किंवा बायोलॉजिकल फॅक्टरसाठी खूप इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. देन नेक्स्ट biological fixation, conversion of atmosphere nitrogen into the nitrogenous compound through the energy of living organisms is called as a biological nitrogen fixation. For example, Rhizobium, Azotobacteria, Clostridium, Blue green algae, fungi,
Nitrosomonas, Nitrococcus, Nitrobacteria, Anabaena, Nostoc, etc. All the living things are unicellular and multicellular plants and animals and bacteria. So there are nitrogen fixations from nitrate to convert from the nitrogens of the participate from the organisms. The next is the nitrogen assimilations. Inorganic nitrogen in the form of nitrites and ammonia is absorbed by the green plants are converted to the nitrogenous organic compound. प्लांट काय करतात त्या ठिकाणी बघा, नायट्रेट, नायट्रोजन आणि अमोनिया हे ॲब्सॉर्ब करतात, कन्वर्ट करतात नायट्रोजनस ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये. नायट्रेट्स आर फर्स्ट कन्वर्टेड इनटू द अमोनिया. नायट्रेटचं पहिल्या याच्यामध्ये अमोनियामध्ये कन्वर्ट होतं, विच कंबाइन्स ऑर्गॅनिक ॲसिड्सची त्या ठिकाणी कंबाईन होतं अँड फॉर्मेशन ऑफ द अमायनो ॲसिड्स. अमायनो ॲसिड्स आर यूज फ्रॉम द सिंथेसिस ऑफ द प्रोटीन, एन्झाईम्स, क्लोरोफिल, न्यूक्लिक ॲसिड एक्सेट्रा. अमायनो ॲसिड फॉर्म झालं का त्या ठिकाणी फोटोसिंथेसिससाठी इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामध्ये प्रोटीन, एन्झाईम्स, क्लोरोफिल, न्यूक्लिक ॲसिड हे फॉर्मेशन होतं. सो ऑल द प्लांट्स अँड ॲनिमल्स नायट्रोजन फ्लो द बॉडी ऑफ हर्बिवोरस ॲनिमल्स. फ्रॉम हर्बिवोरस द नायट्रोजन फ्लोज इन कॉर्निवरस थ्रू द फूड चेन. आणि प्लांट्सपासून तर ॲनिमल्सपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण हे नायट्रोजन सायकल कंप्लीट होते. Then next is the flow of nitrogen into the abiotic systems. त्यानंतर आता पुढचं आपण पाहणार आहोत abiotic systems. Decompositions of aminifications, nitrification and denitrification, sedimentations. हे 4 पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी. First, decompositions and ammonifications. Plants and animals produce waste or die after death of proteins and dead bodies are decomposers. Actinomycetes, Bacillus, Clostridium, Micrococcus, etc. Amino acids and ammonia, the conversion of proteins from dead bodies into the ammonia. Decompositions called as the ammonifications. ज्यावेळेस त्या ठिकाणी डिकम्पोज्ड होणारे प्लांट्स असेल, ॲनिमल्सचे पार्ट असणारे किंवा वेस्ट असणारे किंवा डेड होणारे पार्ट जर असेल, हे पूर्णतः त्या ठिकाणी त्यांचं डिकम्पोज्ड होतात. अमोनिफिकेशन, अमोनियामध्ये त्या ठिकाणी फॉर्मेशन करणार आहेत. सो ऑल मेटाबॉलिक प्रोसेस और मेटाबॉलिक रिक्वायरमेंट्स these microbes release to the excess of the ammonia in the soils. So lot of the soils particles to release from the ammonia, and ammonia is the most important part from the growth of the plants or herbivores. हर्बिवरस पार्टसाठी त्या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे ग्रोथ करण्यासाठी, आणि ग्रोथ झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या परत त्या ठिकाणी जमिनीमध्ये रिलीज होणारा पार्ट जर असेल तो डिकम्पोज केल्यानंतर अमोनिया हा सॉईलमध्ये रिलीज होतो. द नेक्स्ट इज द नायट्रिफिकेशन्स. सो नंबर ऑफ बॅक्टेरिया आर प्रेझेंट. अमोनिया इज अगेन ब्रोक डाऊन फ्रॉम नायट्रोसोमॅनस, नायट्रोकॉकस, नायट्रोस्पायरा, etc. Nitrates and their nitrates into the nitrates through the process called as a nitrification. नायट्रेट्समध्ये आणि नायट्रेट्सचं नायट्रिफिकेशन करण्यासाठी यामध्ये नायट्रोसोमॅनस, नायट्रोकॉकस, नायट्रोस्पायरा इट्स ऑल द parts are most important, and again plants and absorb nitrates and moves in through the food chain. तिथून त्या ठिकाणी ते घेतल्यानंतर प्रोटीन डेड बॉडीज करतात, ते डेड बॉडी झाले का ते जमिनीमध्ये रिलीज करतात, डिकम्पोज होतात, आणि डिकम्पोज झाले का त्या ठिकाणी नायट्रेट जमिनीमधून त्या ठिकाणी आपल्याला परत मिळत असतं. Then next is the denatrifications. Ammonia and nitrates are converted into the free nitrogen by certain microbes. This process referred to as a denitrification. Pseudomonas, most of the common denitrifying bacteria, based under the poorly aerated and detritus condition. Detritus जे डेड झालेलं पार्ट जर असेल तेच परत त्या ठिकाणी जमिनीमध्ये नायट्रोजन हे रिलीज करतात. सो नायट्रस ऑक्साइड्स and ultimately gas of nitrogen to provide from the plants and plants to release from the atmosphere. The next is sedimentations. आता या ठिकाणी शेवटचा पार्ट त्या ठिकाणी सेडिमेंटेशन. नायट्रेट्स ऑफ द सॉइल्स आर वॉश्ड अवे ऑफ द सी अँड लीच डीप into the earth along with the percolating water. सेडिमेंटेशन समजा या ठिकाणी जमिनीमध्ये असणारे जे काही नायट्रेट्स असणार आहे किंवा सेल्स त्या ठिकाणी डेव्हलप झाले असणार आहे, सो दॅट टाईम फ्रॉम द नायट्रेट्स आर पर्क्युलेटिंग ऑफ द वॉटर. जमिनीमध्ये ते स्टोअर करणारे जे वॉटर असेल तेच मात्र ज्यावेळेस ते जमिनीत जातात त्यावेळेस तिथलं जे नायट्रोजन असणार आहे त्याचे पार्टिकल्स त्या ठिकाणी
जमिनीमध्ये सुद्धा ते आत जातात आणि ज्यावेळेस ते नायट्रेट जमिनीमधून ते पाणी घेतलं जातं नदी नाल्यांमधून, त्यावेळेस ते परत त्या म्हणजे उदाहरणार्थ रिव्हर्समध्ये ponds, lakes are flow on the water from the nitrate and irrigation systems to applied from the farmer, the river and number of pump method are applied. सो दॅट टाईम म्हणजे उदाहरणार्थ आपण समजा की शेतीमध्ये असणारं त्या ठिकाणी जे काही पाणी त्या ठिकाणी जमिनीवर वाहून जातं, त्यावेळेस त्याच्यासोबत बरेचसे नायट्रोजन बॅक्टेरिया वगैरे त्या ठिकाणी जाणार आहेत. तिथून होणार जे सेडिमेंटेशन जे रॉक्स असणार आहे, ते सेडिमेंटेशन रॉकमध्ये त्यांची झीज होते आणि बरेचसे या ठिकाणी नायट्रेट हे जमिनीमध्ये रिलीज झाल्यानंतर तेच परत त्या ठिकाणी जमिनीवर बोरवेलद्वारे म्हणा किंवा पाणी ज्यावेळेस शेतकरी त्या इरिगेशन मेथडने पाणी देतो त्यावेळेस ते नायट्रेट हे परत त्या प्लांट्सला मिळतात आणि प्लांट्स त्या ठिकाणी त्या टिश्यू जर असेल ते डेव्हलपमेंट होतात, त्याला आपण म्हणणार सेडिमेंटेशन. द लार्ज पार्ट ऑफ द नायट्रोजन इज फिक्स्ड इन अ स्टोर्ड द प्लांट्स अँड ॲनिमल्स ऑफ मायक्रो मोस्ट ऑफ हायर प्लांट्स ॲब्सॉर्ब नायट्रेट फ्रॉम द सॉईल. ॲब्सॉर्ब नायट्रेट अल्टिमेटली कन्वर्टेड into ऑर्गॅनिक नायट्रोजन. फ्रॅक्शन ऑफ नायट्रोजन इनकॉर्पोरेटेड बाय प्लांट्स टिश्यूज आर यूज इन अ कंझ्युमर. प्लांट टिश्यू जर असेल तर ते मात्र कंझ्युम करतात डेव्हलपमेंट होण्यासाठी किंवा कॉम्प्लेक्स नायट्रोजन सायकलसाठी त्या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट पार्ट असणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपलं 4थं युनिट त्या ठिकाणी पूर्ण संपलेलं आहे. थँक्यू व्हेरी मच.